विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. थंबनेल मध्ये काय लिहिलं आपण बघा की आपल्याला ना MHT-CET मध्ये सक्सेस तर सगळ्यांनाच हवाय, पण एक बेस्ट प्लॅन, एक स्ट्रॅटेजी इथून पुढच्या उरलेल्या दिवसासाठी मला तुम्हाला द्यायची आहे. ओके, आता बघा मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. समजा एक XYZ स्टुडंट आहे. ओके, आता स्टुडंट मला भेटायला पण येतात बरं का, पण मी एक ऑब्झर्व केलंय की आता बऱ्याच मुलांच्या मनात विनाकारण एक प्रकारचा तणाव निर्माण झालाय, म्हणतो ना आपण एन्झायटी. बरोबर आहे, उत्सुकता सीईटी केव्हा होणार. ठीक आहे, ह्याची उत्सुकता सगळ्यांना आहे, केव्हा होणार. आता काही न्यूज चॅनल किंवा काही युट्यूबवरचे चॅनल तर डायरेक्टली स्वतः डिक्लेअर करतात की सीईटी पोस्टपोन्ड. काहींचं टायटल असं असते की सीईटीचे डेट्स जाहीर, आणि आत तर काहीच नसते. तो मुद्दा बाजूला ठेवूया. पहिल्या आपल्या प्लॅनसाठी पहिला क्रायटेरिया आहे की माझ्याकडे 25 to 30 डेज आहेत, एक्झाम केव्हा होईल तेव्हा होऊ दे, मी त्याच्यावर जास्त आता विचार करणार नाहीये. हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. आता दुसरं, मुलांशी बोलताना मला जाणवतंय की मुलं स्पष्टपणे सांगतायत की सर ते यावर्षी ऑनलाईन होतं, तर माझे काही लेक्चर झालेच नाहीये, माझ्या बेसिक कन्सेप्ट वीक आहेत आणि मी गॅप घेणार आहे, मी रिपीट करणार आहे. आत्ता बोलतायत मुलं. का? अजून 1 महिना आहे बाळांनो. एका महिन्यात सगळं काही होऊ शकतं. हा, मनापासून केलं तर यश मिळू शकतंय, लक्षात घ्या. आता काल 2 दिवसात मी एका मुलाला रिपीट करण्यापासून डायव्हर्ट केलंय. हा, खूप तणाव होता त्याच्या चेहऱ्यावर, लक्षात घ्या. जाणवला होता मला तणाव. तो मला कराडवरून तो भेटायला आला होता. त्याचं म्हणणं एकच होतं की नाही सर, माझं झालेलाच नाहीये अभ्यास. ओके, मग मी काय केलं, थांब थोडा वेळ म्हणलं. एक लेक्चरला त्याला बसवलं माझ्याकडं. लेक्चर सुरू नाही आहेत, म्हणजे मीच त्याला शिकवलं. शिकवल्यानंतर त्याचा कॉन्फिडन्स वाढला आणि गेले 2 दिवस त्यानं मॅग्नेटिक मटेरियल, केमिकल कायनेटिक्स याचे व्हिडिओ बघितले ना, आता त्याला ते सोपं वाटतंय. हा, पॉसिबल आहे. आणि रोज 2-2, 3-3 टॉपिक केले ना बाळांनो, अवघड काहीच नाहीये. म्हणजे पहिली गोष्ट, तुम्हाला इतरांशी कंपेअर करू नका. हा, इतरांच्या मॉक टेस्ट सुरू असतील, असू दे, काय फरक पडतोय. बर, जर तुम्हाला इंजिनिअरिंगच करायचं असेल, बघा मी त्या मुलाला आणखीन काय एक्सप्लेन केलं. सगळ्यात महत्वाचं त्याचं एक म्हणणं होतं, नाही सर बेस्ट कॉलेज मिळालं पाहिजे तर प्लेसमेंट मिळणार आहेत. बाळांनो, मी तुम्हाला एक सांगतो, सगळ्यांनाच बेस्ट कॉलेज मिळणार नाहीये, ही रियालिटी आहे. ओके, आता मी तुम्हाला माझ्या बॅचचं एक्झाम्पल देतो. मी कोणाचं नाव घेत नाहीये, लक्षात घ्या. पण माझे सगळे मित्र आज वेल सेटल्ड आहेत. माझे काही मित्र असे होते की ज्यांना धड मराठी नीट बोलता येत नव्हतं, इंग्लिश तर दूर. माझे 1-2 मित्र असे होते, भरपूर नाही, 1 ते 2 मित्र असे होते, फायनल इयरला होते माझ्या बरोबर ते, की जे प्रत्येक वर्षी बिचारे फेल झाले होते. फर्स्ट इयर फेल, चला ठीक आहे, सेकंड इयरला कसं तरी पोहोचलंय. पुढे सेकंड इयर फेल, म्हणजे 7 ते 8 वर्ष लागली काहींना इंजिनिअरिंग कंप्लीट करायला. 4 वर्षाचा कोर्स असतो, डबल लागला वेळ. ओके, पण आज कुठे आहेत ती मुलं? बेस्ट पोझिशनवर आहेत ते, मोठ्या मोठ्या टॉपच्या कंपनीजमध्ये, मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये, MNCs म्हणतो आपण तसं. मग मला सांगा, मी तुम्हाला एक सांगतो, हा बघा अशी मुलं तुम्हाला माझ्याकडं आहेत एक्झाम्पल्स बरं का, की 10वीला 95+ होतं. ठीक आहे, सीईटीला पण बेस्ट स्कोर होता, अगदी 150, 160. ओके, इंजिनिअरिंग केलं गव्हर्नमेंट कॉलेजमधून आणि अजून मनासारखा जॉब नाहीये त्यांच्याकडं. कुठं कमी पडतायत मग ते? बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही स्वतःला मार्कांवर किती मार्क पडले, हा चांगले मार्क पडले म्हणून तुम्ही बेस्ट, कमी स्कोर होते म्हणून असं नाहीये बरं का बाळांनो. म्हणजे प्लेसमेंटच्या मुद्द्यावर थोडंसं बोलायचं आहे. सध्या आपण डिमोटिवेट तुम्हाला मी करत नाहीये बरं का, हा मुद्दा बाजूला ठेवूया बरं का, खूप लांबतोय हा मुद्दा. मेन पॉईंट काय सांगायचा आहे, आत्ताच पुढचा विचार कशाला करताय, कशाला आत्ताच पुढचा विचार. आणि सांगू का, 1 मिनिट, रिपीट कुणीच करायचं नाहीये. हे आपल्या प्लॅन मध्ये हा आपला शेवटचा चान्स आहे. मला पुढे चान्स नाही घ्यायचा, मला याच प्रयत्नात यश मिळवायचं आहे. हा प्लॅनचा महत्वाचा मुद्दा आहे. एक तर केव्हा होईल याचा, म्हणजे विनाकारण मला काय म्हणायचं आहे, माइंड मध्ये फक्त अभ्यासाचा विचार पाहिजे. आज कोणता टॉपिक करू. ओके, आणि टॉपिक्स सगळे यश तर आपल्याला प्रोव्हाइड करतोय ना, आणि त्याच्याशी रिलेटेड टॉपिक्स मी देतोयच ना, तुम्हाला व्हिडिओ प्रोव्हाइड करतोय, जसे होईल तसे. आता आज कोणते टॉपिक आहेत थोड्या वेळात आपण डिस्कस करणारच आहोत. पण मी तुम्हाला एक सांगतो, ही जी मुलं आहेत ना, घाबरून जी रिपीट करायचं म्हणतायत, ओके, किंवा आत्ताच ठरवतात की यश मिळणार नाही, रिपीट करूया, बाळांनो असं डिसिजन घेऊ नका. कारण हा जो आपला जो समाज म्हणतो ना आपण, सोसायटी, लक्षात घ्या, रिपीटर्सना सगळं काही सोपं जात नाहीये. हजारो प्रश्न विचारले जाणार आहेत, का रिपीट केलं. ओके, आणि खरं सांगू का, आपल्या घरातल्या इतकी काळजी आपली कुणालाच आपली काळजी नसते बरं का. बाहेरचे कुत्सित लोक असतात, टोमणे मारतात, लक्षात घ्या. ओके,
महत्त्वाचा मुद्दा काय आहे की अशा गोष्टी घडणार आहेत असा पण विचार करा अगोदर ना, रिपीट केल्यानंतर खूप त्रास होतो, त्यामुळे ह्या मुद्द्याकडे जाऊच नका तुम्ही, ठीक आहे. बरं, आता प्लॅनमध्ये ना सांगतो, लक्षात घ्या की तुम्ही तुमचं एक टाइम टेबल तयार करा आणि मी तुम्हाला सांगतो या टाइम टेबलमध्ये तुम्ही मॅथ्सला खूप वेळ द्या. आता आम्ही आमच्या क्रॅश कोर्समध्ये बरं का की काल मी ट्रान्झिशन आणि इनर ट्रान्झिशन एलिमेंट आम्ही पुन्हा लेक्चर प्रोव्हाइड केलं, रिव्हिजन लेक्चर. ओके, उद्या आज क्रॅश कोर्समध्ये फुल लेंथ टेस्ट आहे फिजिक्सच्या सेक्शन 1 ची, लक्षात घ्या. स्वतःचं एक टाइम टेबल असेल ना बाळांनो अभ्यासाचं की अभ्यास खरोखर होतो बरं का, सिरियसली. आता मी जस्ट एक एक्झाम्पल सांगतो. मला आज आणखीन एक स्टुडंट काल भेटायला आले होते, लक्षात घ्या. मुलगी होती, आई होती. आईने स्पष्टपणे सांगितलं दिवसभर व्हॉट्सअपवर चॅटिंग सुरू असतं, मैत्रिणीबरोबर कॉल सुरू असतात. ओके, काल जेव्हा ते स्टुडंट संध्याकाळी भेटायला आले होते मी विचारलं मॅग्नेटिक मटेरियलचे व्हिडिओ बघितले का, केमिकल कायनेटिक्स. मग काय उपयोग आहे सांगा बघू. अशानं काय होणार नाहीये. तुम्ही स्वतःला आता वेगळं करा, आयसोलेट करा. मित्र आहेत, आयुष्यभर मित्र पुन्हा मिळतात, लक्षात घ्या. आता ती वेळ नाहीये. त्यामुळे तुम्ही एक स्वतःच्या टाइम टेबलमध्ये स्टडी आणि रेस्ट या दोनच गोष्टी लक्षात ठेवा आणि प्रॉपर मॉक टेस्ट. महत्वाचं काय बघा की टाइम टेबल तर तयार केलंय आपण आणि संध्याकाळी झोपताना आपण बघायचं, अनालिसिस करायचं दिवसभर आपण काय केलंय ते. ओके, आणि बिलकुल मनात असा विचार करू नका आता होणार नाही अभ्यास, भरपूर वेळ अजून, पुष्कळ अभ्यास होणार आहे, ठीक आहे. आता आजच्या ज्या टेस्ट आहेत ना, एक टॉपिक आहे कोऑर्डिनेशन कंपाऊंड, ठीक आहे. कोऑर्डिनेशन कंपाऊंड आता मी तुम्हाला सांगतो. मग आज मी काय जास्त लेक्चर्स प्रोव्हाइड करणार नाही आहे, कारण यूट्यूबवर ऑलरेडी कोऑर्डिनेशन कंपाऊंड्सचे खूप व्हिडिओ मी प्रोव्हाइड केले आहेत, ऑलमोस्ट थिअरी. आणि माझं तुम्हाला सजेशन आहे की तुम्ही माझे थिअरी लेक्चर, त्याची प्लेलिस्ट मी शेअर करतोय. ओके, तुम्ही ते बघा. ओके, 6-7 व्हिडिओ आहेत, प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर केले. आता मी अगोदर तो व्हिडिओ प्रोव्हाइड केले, त्यामुळे डिलीटेड पार्ट आहे तो करू नका. पण आयसोमेरिझम असेल, इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर असेल, लिगँड्स असतील, त्याचं क्लासिफिकेशन असेल, ते व्हिडिओ मी ऑलरेडी प्रोव्हाइड केलेले आहेत, ते तुम्ही बघा ना. ओके, नेक्स्ट आज यशनं तुम्हाला रोटेशनल डायनॅमिक्सवरती टेस्ट प्रोव्हाइड केले. रोटेशनल डायनॅमिक्सचे तर PYQची सिरीजमध्ये पण 3 लेक्चर्स मी प्रोव्हाइड केलेत आणि ऑलरेडी थिअरी पण त्याची प्रोव्हाइड केले. त्यामुळे कदाचित आज माझ्याकडून जास्त लेक्चर्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार नाहीत, पण मी तुम्हाला सांगतो ह्याची तयारी ना अगोदर करा. हां, तुमचा कॉन्फिडन्स नक्की वाढेल त्याच्यामुळं, कोऑर्डिनेशन कंपाऊंडमुळं. का, थेरॉटिकल क्वेश्चन असतात, लाईन टू लाईन क्वेश्चन असतात. स्कोअर बुस्टरमध्ये घ्या, नाही तर कुठं यूट्यूबवर तुम्हाला मिळतात का बघा, PYQs डाउनलोड करून ते सॉल्व्ह करा. आज कराच सगळं. आता रोटेशनल डायनॅमिक्स म्हणलं ना की सुरुवातीला तुम्ही सगळे फॉर्म्युलाज परफेक्ट करा. ओके, मग ते सेंट्रिपिटल फोर्स पासून, मोमेंट ऑफ एनर्शिया पासून, लक्षात घ्या. मग रिंग, डिस्क, रॉड सगळ्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये. पॅरलल ॲक्सिस थेरम आहे, लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. ॲक्च्युली काय होतं, क्वेश्चन खूप इझी असतो, पण आपले फॉर्म्युलेच जर पार्ट नसतील तर ते अप्लाय करता येत नाहीत, मग तो प्रश्न अवघड वाटतो. आणि मी तुम्हाला सजेस्ट काय करतो की फिजिक्समध्ये चांगला स्कोअर आणायचाच आहे. ओके, मग आजचं प्लॅन काय सांगा बघू. मनात भीती ठेवायची नाहीये, प्रॉपर स्टडी करायचा आहे, फालतू टाइम वेस्ट करायचा नाहीये. अरे, आणि चॅनलवरचे व्हिडिओ बघा ना. ॲक्च्युली खरं सांगू का, जेव्हा नवीन मुलं येत आहेत ॲडमिशन घ्यायला माझ्याकडं, मी बघतो ना यांना चॅनल चांगले कुठले आहेत तेच माहीत नाही आहेत. ओके, तर यूट्यूब बघतो का, बघतो. अरे, अभ्यासासाठी बघतो का, हा बघतो. कोणतं चॅनल, XYZ. मी कुठल्या चॅनलला सध्या नावं ठेवत नाही आहेत, पण जे बेस्ट चॅनल आहेत ते मागं पडतात ना, त्याचं काय. ओके, माझी इच्छा काय बघा, एकमेकांना तुम्ही माझं चॅनल शेअर करा. माझं म्हणलं मी, पण सगळे जे बेस्ट आहेत ते. ओके, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, आणि बेल नोटिफिकेशन, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्या तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोचली पाहिजे. बऱ्याच वेळा माझ्याकडून पण काय होतं, इंटरनेट इश्यू असेल किंवा काही पेरेंट्स भेटायला येतात, त्यात वेळ जातो, मग व्हिडिओ अगदी ठरलेल्या टायमिंगवर अपलोड करणं कठीण जातं. ओके, आणि मी अगोदर सांगितलंय आज एक्स्ट्रा लेक्चर प्रोव्हाइड नाही केले तरी ऑलरेडी कोऑर्डिनेशन कंपाऊंडचे 7 आणि याचे ऑलमोस्ट 16-17 व्हिडिओ असतील रोटेशनल डायनॅमिक्सचे. थेरॉटिकल पार्ट राहू दे, नको बघायला, पण PYQचे लेक्चर्स आहेत ते तुम्ही बघा. प्लस आणखीन निशांत पटवर्धन सरांच्या चॅनलवरती ना बुलेट लेक्चर्स नावाची एक सिरीज आहे. ओके, त्याच्यानंतर 1 शॉट लेक्चर्स आहेत, PYQ सिरीज आहे, फॉलो करा. मी तुम्हाला सांगतो तुम्हाला काहीच अवघड जाणार नाही. आणि यश दादा पण तुम्हाला निशांत सरांचे, माझे आणखीन बेस्ट चॅनल जे काय असतील त्यांचे लेक्चर्स प्रोव्हाइड करतोयच. ओके,
बॅचचं जसं नाव आहे ना, जुनून आणि मंजिल, ठीक आहे, एकच बॅच आहे, आपण कन्सिडर करूया. आपल्याला काहीतरी मंजिल आहे ते मिळवायचं आपल्याला, हे लक्षात घ्या. ओके, आणि मनापासून तुमचे धन्यवाद. तुमचे कॉमेंट्स एवढे बेस्ट आहेत, लक्षात घ्या. खूप एनर्जी येते, खूप एनर्जी येते. आणि नाराज तर कोणच नाही माझ्यावर, मला माहिती आहे. मीच विनाकारण तणाव घेतला होता, टेन्शन घेतलं होतं. अगदी क्रॅश कोर्सला पण जेव्हा व्हिडिओ प्रोव्हाइड करतोय ना, तो आनंद वेगळाच येतोय. ओके, आणि इव्हन या स्टेजला पण ऍडमिशन्स होत आहेत क्रॅश कोर्सला, अजून मुलं कोर्स घेत आहेत. ओके, हे बघून मला खूप आनंद होतोय. तुमच्या मनापासून धन्यवाद. बेस्ट ऑफ लक.